ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. मॅडम साठी खास या कार्यक्रमासाठी तुम्ही आलात, काय सांगाल? काही नाही, बायकांचं आकर्षण आहे ना, गिफ्ट वगैरे त्याच्यासाठी, आणि बायकांचं सामान आहे, किराणा सामान, त्यासाठी बायका येणार. हो हो, बऱ्याच महिला देखील गर्दी करतायत. तुम्ही देखील आलात, काय वाटतंय? खूप छान वाटतंय आणि इथे छान आहे, मस्त आहे, कडधान्य वगैरे पण चांगलं आहे. चांगलं गौतमी पाटील या कार्यक्रमासाठी येते, तर त्याबद्दल काय सांगाल? काय नाही, चांगलं वाटतंय, पहिल्यांदा येतात तिथे कणकोली. काय सांगाल या कार्यक्रमासाठी आलाय? नाही, ते हळदी कुंकू या सगळं सौभाग्याचं लेणंच आहे. त्या व्यतिरिक्त हा कार्यक्रम आपला सुपर बाजाराचा, आम्ही तर प्रत्येक वेळी आम्ही सुपर बाजारातच घेतो आणि गौतमी पाटील येणार आणि त्या उत्सुकतेने आम्ही आलो इथे. काय सांगाल? त्यासाठी म्हणजे त्यांना बघायचं आहे. हो, आणि हरिकुंकूचा कार्यक्रम आहे ना, तर सौभाग्याचं लेणं आहे ते. बाजाराबद्दल काय सांगाल? बाजार काय छान आहे. आता आम्ही घेऊ ना याच्या पुढे पण काय लागेल ते किती काय चांगलं वाटतं, व्यवस्थित समारंभ व्यवस्थित. आजी तुम्ही सगळ्यांना बघितल्यावर इथे बाजारात मजा वाटते. कार्यक्रमासाठी या सुपर बाजार ग्राहक बाजारामध्ये आलाय, काय सांगाल? खूप छान वाटतंय येऊन, कारण एवढं सुंदर सगळ्या गर्दी वगैरे बघून एकदम मस्त वाटतं आहे.
आणि हळदीचे कुंकू वाहनही मिळालेलं आहे. आणि नंतर संध्याकाळी उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर पैठणीचा सुंदर असा खेळ रंगणार आहे. त्यामुळे सगळ्या भगिनींनी अवश्य यावे. गौतमी पाटील खास या कार्यक्रमासाठी येतात, त्याबद्दल काय सांगा? खूप छान वाटतंय. आणि त्याच्याबरोबर जान्हवी किल्लेकर जी आहे ती अगदी माझ्या खूप परिचयाची असल्यामुळे त्यासाठी खास मी या कार्यक्रमासाठी आलेली आहे, तिला भेटण्यासाठी. हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा मोठा दिसतो इथे होताना, काय हो दिसतोय, एकदम छान वाटतोय बघण्यासाठी, एकदम छान. गर्दी खूप झालेली आहे, बायका कुपनही घेत आहेत. आणि आता बघूया त्यातून कोण लकी विनर निघतोय ते बघायचं आहे. धन्यवाद. येतो आम्ही सुपर बाजार आमचा खूप परिचय म्हणजे असायचं आहे. त्यामुळे आम्ही कायम इथे येतो सुपर बाजारात बाजार करायला. कायमचा बाजार आमच्या इथेच असतो. आम्हाला खूप छान वाटलं इथे आल्यावर. आता आज हळदी कुंकू कार्यक्रम विशेष आहे यांचा. हा हळदी कार्यक्रम म्हणजे खूप छान आहे. महिलांचा असतो हा ना. आज सर्व महिला आल्या आहेत तिथल्या. कणकवली, वसरगाव, वागडे इथल्या सर्व महिला आल्या आहेत. काय सांगा की आज खास विशेष आहे? आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि सुपर बाजारात आम्ही येतो कायमची इथे, पण मला छान बरं वाटलं.